मी आता आहे मनवेलपाडा पार्किंगला, तर इकडे समोरच आहे स्वामी रामेश्वर. तर या बसची आपण व्हिडिओ बनवली होती. ह्याच्यामागे अजून बसेस आहेत सर्व. तर आपली बघूया आता बस साईराम ट्रॅव्हल्स आहे, तर ती कुठे आहे ती आता शोधतो आधी मी. हे इकडे मनवेलपाड्याचं पार्किंग असा, या ठिकाणी आपल्या गावात जाणारे सगळे बसेस लागतात. आणि ही ट्रॅव्हल्स असा आपले साईराम. तर या ट्रॅव्हल्सने आपण प्रवास करतलो. तर ज्यावेळी गाडी पार्किंगला लागतात ना, तर त्यावेळी अशी गाडीची छोटी मोठी कामं सगळी केली जातात. म्हणजे टायर वगैरे काय असतील तर चेंज केले जातात, किंवा इतर काय जर ट्रॅव्हलच्या वेळी प्रॉब्लेम वाटलो तर तो सॉल्व केला जाता. म्हणजे जाताना, गावी जाताना किंवा मुंबईत येताना काय प्रॉब्लेम होता नाही, प्रवाशांची जर्नी वगैरे व्यवस्थित असा कवी. चला, तर आता ही गाडी इथून 2 ते 2:15 वाजता निघतली. तोपर्यंत आपण इकडे बसूया. म्हणजे ज्यावेळी गाडी सकाळी इथे येते, म्हणजे विरारच्या मनवेलपाड्याला, तर त्याच्यानंतर एक साधारण 7 वाजल्यापासून ते गाडी निघण्याच्या आधी हा एवढा वेळ असतो. तर त्या वेळामध्ये ही सर्व मेंटेनन्सची कामं केली जातात. आता इथे ब्रेकच्या लायनर्सचं काम चालू आहे. त्याच्यानंतर गाडी आता क्लिनिंग वगैरे होणार आणि मग त्याच्यानंतर आपल्या प्रवासासाठी रेडी होईल. तर मी तोपर्यंत इथे आराम करतो. भेटू आता पुढे. आयुष आता गाडी क्लीन करायला घेतो आहे. मागच्या बाजूने पूर्ण सुरुवात केलेली आहे. तर पूर्ण गाडी चकाचक करणार, कारण ट्रॅव्हलमध्ये भरपूर, म्हणजे आपल्या मुंबई गोवा हायवेला भरपूर धूळ आहे. त्याच्यानंतर प्रवासी देखील असतात, त्याच्यामुळे गाडी पूर्ण अशी हे होते, घाण होते. तर आता इकडे क्लिनिंगचं काम चालू आहे. एका साईडने घेत नंतर फ्रंट ग्लास आणि इंटरनल पूर्ण क्लीन करून घेऊन मग आपली ही बस आहे ती प्रवासासाठी रेडी होईल. ही सगळी मुंबई गोवा हायवेची धूळ आहे ना. जवळपास एकत्र केली ना तर माका वाटतं ना 5 किलो ते 10 किलो नुसती धूळ जमा होतेली. ती पूर्ण अशी चकाचक करूची लागता. तुझं नाव कसा? दीपक. तू खयचो? इकडे मंचेतलो असा तू? दीपक आडनाव काय? मोरे. ओके. प्रथमेश तर ओळखता? मंचेकर. प्रथमेश मंचेकर ना. ओके. मी त्याचा मित्र. आम्ही एकाच वर्गात कॉलेजमध्ये. हां, पॉलिटेक्निकला. मित्राचं मित्र मिळालो वाडीतलो. इकडे गाडीच्या क्लिनिंगचं काम चालू असं आणि ते का मदत करता. तू पण गाडीसोबत असताला काय? आजच इला. ओके. आज तू सुट्टीवरती असं. भारी. आपण साईराम ट्रॅव्हल्सच्या आतमध्ये असा आणि ह्यो इंटरनल भाग असा. सिटिंग वगैरे एकदम मस्त असा. पुशबॅक. आणि मगाशी बाहेरून आयुष क्लीन करत होतो गाडी, आता इंटरनल क्लीन करता. तर अशी पूर्ण क्लिनिंग झाल्यानंतरच मग गाडी ट्रॅव्हलसाठी रेडी होता. आपली सीट असा 15 नंबर. तर नंतर आपण त्या सीटवर बसलो. तोपर्यंत पुन्हा तुमका केबिनमधूनच फुटेज दाखवू. तर इकडे सीटवर एक बाजूक चार्जिंग पोर्ट पण असत आणि वरती लाईट नाही. काय काय ठीक कुठ खायची ही वाली नाईटला बघू मजा येतली ना. होय होय. ही वरची लाईट आपण नाईटला बघूया. पण जर इकडे सीटच्या ठिकाणी देखील लाईट असत, प्लस चार्जिंगचं पोर्ट असा, मोबाईल चार्ज वगैरे तुम्ही करू शकतास. उन्हाचा त्रास वगैरे होत असत तर कर्टन्स पण असत. ग्लास वगैरे आता बाहेरून क्लीन करून झाले आहेत. आता इंटरनल क्लिनिंग चालू असा. गाण्यासाठी स्पीकर वगैरे पण असत. आता LED स्क्रीन कोण बघत नाही, त्याच्यामुळे ही LED असा पण लावत नाही ना आता कोण. स्क्रीन लावत नाही ना आता व्हिडिओ आणि आता कोण लावत नाही. इकडे साईराम ट्रॅव्हल्सचो नंबर असा. तर तुमका या ट्रॅव्हल्सने यायचं असत तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि मी व्हिडिओमध्ये देखील अजून नंबर देतले सुकान दादांचो, आणि ज्यांनी माझी सीट बुकिंग केल्याने तर त्यांना फोन केलास तरी पण चालता. आपल्या गाडीचं काम आता झालेलं आहे. टायर्स वगैरे पूर्ण आता चेक करून झालेत. आणि आपल्यासोबत आहे सौरभ दादा तरळेचं असा. तर ते या गाडीवर ड्रायव्हर असतात. तर आता त्यांचा फायनल चेकअप रावला. अजून काय छोटा मोठा काय असत तर चेकअप करून मग निघतलो. किती वाजता निघतलो दादा आपण? 2:30 वाजता. ओके. 2:30 वाजता रेग्युलर इथून निघता विरारवरून. चला, तर चला आता फायनल चेकअप करून निघूया. आता 2 वाजलेत, अजून अर्धा तास फक्त बाकी असा. हां, इकडे इंजिनचा चेकअप चालू असा, ऑइल वगैरे. आणि
ह्या रेग्युलर करतात ना डेली, म्हणजे ट्रिप वगैरेच्या वेळी? हो. हां, प्रत्येक ट्रिपच्या वेळी ह्या सर्व रेग्युलर म्हणजे जर चेकअप असता गाडीचा, आपण एखाद्या लांबच्या ट्रिपवर निघण्यापूर्वीचा तर त्या सगळा चेकअप चालू असा, फायनल चेकिंग चालू असा. आतमध्ये इंजिन वगैरे चेक केलेले. तर आता सौरभ दादानं गाडी स्टार्ट मारले ना, आता गाडी पूर्ण फिरून बघतलो की नक्की काय वगैरे अजून काय इश्यू राहिलो. आता ह्या सगळा इम्पॉर्टंट असता, कारण आपल्या मुंबई गोवा हायवेची परिस्थिती एकदम भारी असा, एकदम नॅशनल हायवे असा. त्याच्यामुळे गाडी आपली कंडिशनमध्ये हवी, तरच प्रवाशांचा जो प्रवास असता गावापर्यंत आणि मुंबईपर्यंत जो एकदम चांगलं होता. त्यांच्यासाठी ड्रायव्हर, त्याच्यानंतर क्लीनर वगैरे असतात, तर हे सर्व अशी मेहनत घेत असतात. चला, आपली गाडी फायनली रेडी झालेली असा आणि आता सौरभ दादा पण रेडी होतात. गाडी स्टार्ट करून ठेवलेली जरा वॉर्मअपसाठी. चला, झाला ना निघा? होय, चला. इकडून आता ऑफिसला थांबतले ना पुढे ऑफिसला? ओके. तर पुढे आता ऑफिसला थांबतली गाडी आणि त्याच्यानंतर मग मनवेल पाड्याच्या पार्किंगमधून आता गाडी निघाली आहे. 3 वाजल्या. 3 वाजता आम्ही आता बाहेर पडलो. तर इकडून पुढे आपण नालासोपारा वसई करत ना, नालासोपारा वसई करत मीरा रोड, दहिसर, बोरिवली असं पूर्ण आता टप्पू असताला. तर मी आता मागे जाऊन बसतलं आहे, थोडा वेळ बसा इथे केबिनमध्ये आणि मग मागे जाऊन माझ्या सीटवर बसतलं आहे. हे सर्व इकडे बसेस असतात, ते अजून निघाले नाहीत, टप्प्याटप्प्यात निघतले. काय काय बसचे ड्रायव्हर्स वगैरे सगळे इलेले असतात, तर ते पण काम करतात छोटा मोठा. आणि इकडे तर आता मेन ऑफिस असा, या मेन ऑफिसमधून काय सीट्स वगैरे, त्याच्यानंतर पार्सल्स वगैरे काय असतले, तर ते घेऊन मग पुढे जातं लोक. तर मंडळी, फायनली आपण आता विरारवरून निघालो. आता नालासोपाऱ्यामध्ये असो, नालासोपाऱ्यामध्ये पिकअप होता. तर मग अशी सौरभ दादा होतो गाडीवर, तर आता ड्रायव्हर चेंज झाले आहेत. दादा, तुझं नाव कसं? नितेश आडनाव तांबे. तुझं का गाव? खेड भरणे नाक्यावरचो भारी. तर खेडचो असा दादा, नितेश दादा. तर नितेश दादा पूर्ण ह्याच्यामध्ये गाडी चालवणार ना, आपल्या वैष्णवी हॉटेल. ओके, वैष्णवी हॉटेलपर्यंत गाडी चालवतो. खेडचो असा. जय अंबेला लावतास? ओके, जय अंबे गाडी. आतापर्यंत म्हणजे आधी कोणत्या गाडीवर वगैरे होतास की याच गाडीवर? आर्या ट्रॅव्हल्स. ओके. साईराम आणि आर्या हे एकच ट्रॅव्हल्स असतात, 2, पण ते एक दिवस आड करून निघतात ना. ओके. तर आपण आता नितेश दादा, त्याच्यानंतर सौरभ दादा आणि दीपक यांच्यासोबत प्रवास करतलो. वसई विरार महानगरपालिका. डायरेक्ट सातिवली पार्सल. आता मध्ये सीट नाहीत. आज बस खाली आहे ना, आज निम्मी सीट खाली असं. त्यांच्याकडे चार्ट इलेलो असा, त्या चार्टमध्ये पूर्ण खाली आहे. काल पूर्ण भरलेला होता. तर चला, आपण आता थोडा वेळ पुढच्या केबिनमध्ये बसून केबिनमधली सिनरी दाखवूया आणि मग नंतर मुंबईत एंट्री केल्याच्या नंतर मग आपण मागच्या सीटवर जाऊन बसू, कारण ड्रायव्हर दादांची सगळी गडबड असतली. सीट्स वगैरे, त्याच्यानंतर काय पार्सल्स वगैरे असतात, तर आता पिकअपचं काम चालू असतं, त्यामुळे त्यांना त्यावेळी त्रास देणं बरोबर वाटत नाही. चला. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नागरकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण प्रवास करतोय साईराम ट्रॅव्हल्सने. तर विरारच्या मनवेल पाड्यामधून आपण तरळ्यापर्यंत जाणार आहोत. असा आपला प्रवास असणार आहे. पुढे ही गाडी मोंडला जाते, तर त्या देखील रूटबद्दल आपण माहिती घेऊया पुढच्या ड्रायव्हर दादांकडून. तर या भागामध्ये आपण या पूर्ण ट्रॅव्हल्सचा प्रवास अनुभवणार आहोत. तर यासाठी पूर्ण नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला साईराम ट्रॅव्हल्सने प्रवास करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. विरार टू मोंड अशी ही बस आहे. तर नक्की एकदा ट्रॅव्हलने या प्रवास करा.
आपण आता वेस्टर्न एक्सप्रेस हायवे लागलो. वसईवरून आपण निघालो. तर आम्ही आता हायवे लागलो आणि सगळेजण बसले आहेत. दीपक आता आराम करतात. आता पुढचा पिकअप काय या बोरिवली, डायरेक्ट बोरिवली. वसई नंतर डायरेक्ट बोरिवली. दादा तुमचं नाव कसं? सुजित. तुम्ही काय उतरताला? लास्ट स्टॉप एकदम ओके. तर नितेश दादाचेच रिलेटिव्ह असतात. तर ते गावात चालले आहेत. नितेश दादा तर ड्रायव्हिंग करता पूर्ण. आता माझ्या मते पनवेल म्हणजे पनवेलच्या पुढे जय अंबे हॉटेल आहे तिथपर्यंत गाडी चालवतो. आणि नंतर मग सौरभ दादा बसतात. साई तन्मय ही पण आपल्याकडचीच गाडी असा. तर सर्वजण आता एक एक निघाले आहेत. इकडून आता थोडा स्पीडी जाऊ पोहोच. पुढे बघूया आता किती ट्रॅफिक वगैरे मिळतं आता बोरिवली नंतर. आणि इकडे मध्ये फाउंटन हॉटेलला पण हे असतं ना. फाउंटनला पण गर्दी असतं ना. जो आता रूट खाली आहे वाटतं आहे ना जरा. आहे ना खाली आहे. साई तन्मय वाला ओळखीचं होतं काय? अक्षय होतो. नितेश दादाचा मित्र होतो अक्षय. असे मजा करत जातात पूर्ण आपल्या साईडच्या बसवाले. म्हणजे सगळे मित्र असतात एकमेकांचे. आणि असे जर भेटले तर हॉर्न वगैरे मारणं किंवा रिटर्नचे ज्यावेळी बसेस येतात तर त्यावेळी देखील लाईट्स वगैरे मारणं भरपूर मजा. म्हणून माका बसचा प्रवास आवडता. अरे सोनिया कसं क्रॉसिंग करता हायवे का. मंडळी आजच्या भागात आपण मुद्दाम म्हणून पार्किंगच्या इथे गेलेलो. कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं की आपण फक्त एखाद्या पर्टिक्युलर डेस्टिनेशनप्रमाणे प्रवास करतो. म्हणजे मुंबईमध्ये आपण बसलो आणि गावी उतरलो. पण काही लोकांना हे माहिती नसतं की एक आपली बस पार्किंगमध्ये गेल्यानंतर किंवा एखाद्या बसचा प्रवास सुरू होण्याआधीची तयारी काय असते. तर ती दाखवण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न होता. कारण मी ज्यावेळी येताना गणराज ट्रॅव्हल्सने आलो तर गणराज ट्रॅव्हल्सचा थोडासा प्रॉब्लेम झाला. म्हणजे मुंबई गोवा हायवेची सध्या अशी परिस्थिती आहे की भरपूर खड्डे आहेत. तर गाडीचा मेंटेनन्स हा 100% काही 1000% निघतोच. आणि काही ना काही मोडतं तुटतं टायर पंक्चर होतात असे इश्यू येतात. पण अशावेळी प्रवाशांनी देखील सहकार्य केलं पाहिजे. कारण कोणतीही जी गोष्ट असते ही घडवून आणली जात नाही. रस्त्यांच्या खराब अवस्थेमुळे ती गाडीमध्ये काहीतरी फॉल्ट येतो. पण त्यावेळी प्रवाशांनी देखील सपोर्ट केला पाहिजे. आणि या एका कारणासाठी मी खास आज पार्किंगला गेलो. आणि जे प्रवासी असा विचार करतात की बसवाले फक्त सीट मागे जास्त पैसे घेतात, सामान घेतात, लोडिंगच्या गाड्या घेऊन जातात, त्याच्यामुळे त्यांचे गाडीचं काम निघतं वगैरे. तर अशी गोष्ट नाही आहे. ही सर्व त्यांची जबाबदारी असते आणि म्हणजे ते पूर्ण जबाबदारीने काम करतात. आणि आपण देखील त्यांना सपोर्ट केला पाहिजे. हेच मला फक्त एवढं एक दाखवायचं होतं. तर आपण आता मला वाटतं फाउंटन हॉटेलच्या इथे आहोत. आणि थोड्याच वेळात आपण मीरा रोडला पोहोचू. मीरा रोडनंतर बोरिवली आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेने आपण अंधेरी बांद्रा वगैरे करत चेंबूरला जाणार आहोत. आपली गाडी गेली असं आता बोरिवली. हे बघा हे सगळे आपले गावात जाणारे गाडी लागलेली आहेत. अरे बघा ही एक सीट येऊची होती बोरिवली. आता ह्याच्यानंतर पुढचं पिकअप व्हायचं काय माहिती नाही. आज गाडी भरपूर खाली आहे. म्हणजे अजून पण हे सीट भरलेले नाहीत. नेमके फक्त 5 ते 6 सीट भरलेले असतात. तर आता जसे जसे पुढे मुंबईत जाईल आता तरी बघूया किती भरतात ती गाडी. गर्दी कमी आहे कशी काय कळत नाही. कारण क्रिसमसच्या सुट्टीमुळे कदाचित माझ्या मते गर्दी असा कमी होती. विष्णू ट्रॅव्हल्स आहे. विष्णू आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली ती कुठली व्हिडिओ होती त्याची. गणराज ट्रॅव्हल्सच्या व्हिडिओमध्ये आपण विष्णू ट्रॅव्हल्स बघितलेली. चला बघूया नेक्स्ट स्टॉप व्हायचं होतं. नॅशनल
बंद वाटतं. माझ्या मते टाईम झाला होता संध्याकाळची वेळेसाठी बंद करतो असं वाटतं. ट्रॅफिक तर तेवढा मिळाला नाही, फक्त दहीसर रोड नक्कीच पोहोचलं ट्रॅफिक मिळाला. त्याला पुढे बघूया रोड खाली भेटला काय. तर मंडळी आपल्यासोबत असत साईराम ट्रॅव्हल्सचे मालक. दादा तुमचं नाव कसा? निलेश सदाराम गुळे. गुडे गोरे गोरे निलेश गोरे. निलेश गोरे. तुम्ही खायचे? ओके. तर हे तर तुमची बस किती वर्ष झाली चालू आहे? नुकतीच चालू केलेली आहे. ओके. तर बाकी आता तुमचा एक्सपिरियन्स कसं ओव्हरऑल म्हणजे प्रवाशांचा आणि प्रतिसाद? तसं बऱ्यापैकी चांगलं आमच्या साईराम ट्रॅव्हल्सला बऱ्यापैकी म्हणजे व्ह्यू चांगलेच चालले आहेत. बरोबर. ओके. साईराम आयडिया. ओके. साईराम ट्रॅव्हल्स. हा आयडिया चांगला मस्त व्ह्यू चालला. चांगले लोक पण सहकार्य चांगले करतात. बरोबर. असं नाही की टायमात येतात टायमात जातात. सगळं टाइम व्यवस्थित. टाइम व्यवस्थित. लोक बोलतात की आम्हाला साईराम ट्रॅव्हल्स पाहिजे. हा म्हणजे टायमात येते टायमात जाते त्याच्यामुळे. बरोबर. कोण येतो काय नाही ना. प्रवाशांचा प्रतिसाद वगैरे कसं आहे? एकदम मस्त. एकदम मस्त ना. गाडी आवडतात. बरोबर. गाड्या चांगला. हा म्हणजे एकही कंप्लेंट नाही. बरोबर. आता मी पण ना तुमच्या पार्किंग मध्ये ज्या ठिकाणी बघितलं ना त्याच्यात पण मी व्हिडिओमध्ये मेन्शन केलंय की जे आपल्या कोकणातले बसवाले आहेत ना की प्रॉपर म्हणजे प्रवाशांचा प्रवास व्यवस्थित होण्यासाठी झटत असतात. आता तुमच्या पण गाडीचे मी ड्रायव्हर्स आणि इतर कर्मचारी बघितले प्रॉपर सगळं म्हणजे चेकअप वगैरे करत होते, क्लिनिंग वगैरे करत होते. त्याच्यासाठी तुमका पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. दादा मला सांगा या बसचा रूट कोणता आहे? रूट हा विरार ते मोंड. ओके. पण तराळा मार्गे जाता. तराळा मार्गे जाता. ओके. लांजा राजापूर तराळा करत ना. ओके. कासारवरनं आत जाता. दुर्ग रोड का. हा दुर्ग रोड वरनं सरळ जाता. सरळ मंचा टिकेट करत मोंड. ओके. म्हणजे या सगळे जे विरारला मोंडला असतो खाली गावात जाता. मोंड पासून विरार पर्यंत जे सगळे स्टॉप असतात त्या ठिकाणी सगळे प्रवासी या बसमधून प्रवास करू शकतात. धन्यवाद दादा आणि तुमच्या साईराम ट्रॅव्हल्ससाठी खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. दादा पार्ल्यात उतरतले त्याच्यामुळे आपण आता त्यांच्याकडनं माहिती घेतलं. चला आता पुढचं स्टॉप हा गोरेगाव महानंदा. बस आली आहे आता जोगेश्वरीला. आणि मंडळी जर मी विरारला बसलो नसतो ना पार्किंगला तर या ठिकाणी बसलो असतो कारण माझा स्टॉप आहे. मी जोगेश्वरीला नेहमी बसतो. छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट या ठिकाणी आपली साईराम ट्रॅव्हल्स थांबलेली आहे. पिकअप असेल कदाचित. मस्त एक पॅसेंजर यायचे होते त्यासाठी गाडी इथे थांबली आहे. तर चला आता थोड्याच वेळात निघू. आता तुम्ही काय जाताल आज? वाकोला इकडून. चला भेटू परत. होय. ओके. हा कायम येऊन जाऊन असतात. ओके. चला म्हणजे हे आपल्यासोबत असतले. चला दादा तुमका भेटून बरा वाटला. आपण प्रवास करूया एकत्र. चला चलो. हॉटेल जय अंबेच्या ठिकाणी गाडी थांबली आहे. तिकडे 2 जीवदानी असत माय माऊली आणि चाणक्य ट्रॅव्हल्स. आणि ज्यावेळी गाडी जॉब थांबतं त्यावेळी आता दीपकचा काम सुरू झाला. समोरची ग्लास क्लीन करून घेता कारण भरपूर धूळ असतात. नाईटला क्लिअरिटी येऊ हवी म्हणजे विजिबिलिटी जास्त हवी ड्रायव्हरसाठी. तर आपली ट्रॅव्हल्स इकडे थांबली आहे आणि आता पॅसेंजर एक एक उतरतं तिकडे. तर ते पण आता जेवण घेतील बघूया. चला आपण पण आता जॉब घेऊया. याच्यानंतर ड्रायव्हर चेंज होत आले. ते आता चेंज झाल्यानंतर बघूया कोण बसतात ते. मंडळी पुन्हा एकदा आपण हॉटेलमधून निघालो. जय अंबे हॉटेलमध्ये थांबलेलो. पेनच्या इकडे हॉटेल असा. आणि आता ड्रायव्हर चेंज झाले आहेत. सौरभ दादा बसलेलो असा ड्राईव्हला. सौरभ पवार तरडे. तर ते आता पूर्ण पहाटे 4 वाजेपर्यंत गाडी चालवतले. 3-4 किती वाजतील ते साधारण. आपण त्यावेळी हातखंबे वगैरे असतलो ना. ओके. तर तिथपर्यंत गाडी चालवतले. आणि मगाशी आपले एक निलेश दादा भेटलेले तर त्यांचे भाव असत आपल्यासोबत. महेंद्र. तू भावा काय असतं? गावीच असतं म्हणजे आज अचानक गावात जायचा प्लॅन था.
ओके, क्रिसमसची सुट्टी, क्रिसमसच्या सुट्टीसाठी खास चाललं असा गावात. तर आमच्या सोबतच असा. त्याच्यानंतर इकडे यांच्यासोबत असत ना, तुमच्यासोबत सुजित. तुमचं नाव कसं? सुजित सकपाळ. तुम्ही खायचे? खेड. ओके. दीपक काही दिसणार नाही. हा दीपक, स्माइल प्लीज. दीपक तू झोपताला काय? आता आराम करतो. आता काय पिकअप ड्रॉप वगैरे नाही? ड्रॉप वगैरे काही नाही ना आता? संगमेश्वर. पण त्याच्या आधी आपण हॉटेलला थांबतो. आणि इकडे नितेश दादा. तर नितेश दादा आता आराम करणार होय ना? आता झोपणार पहाटे 3-4 वाजेपर्यंत. काही करणार. सौरभ दादा, माका तो काही विचारूचा म्हणजे मी आता जेव्हा ट्रॅव्हल करताय ना, तर तेव्हा माका एक असं विषय म्हणजे हे प्रश्न पडता की आता तुम्ही चेंज करतास ना ड्रायव्हिंग, म्हणजे आता तुम्ही बसणार, त्याच्या आधी नितेश दादा बसलेलो, तर कोणते ड्रायव्हर कधी बसले ह्या कोण ठरवता? ओके, झोपेच्या भाषा. म्हणजे आता ते कसे नितेश दादा मुंबईवरून घेऊन इले ना. ओके, तर पहिल्यांदा तुम्ही होता, त्याच्यानंतर नितेश दादा बसले. पण कधी कधी तुम्ही पण बसतात का तिकडून मुंबईवरून? ओके, मग त्यावेळी तुम्ही आता आराम करताना नितेश दादा नाईटला बसतले. माका हेच म्हणजे कळत नव्हतं की नक्की म्हणजे कोण फिक्स करता. माका मालक वगैरे काय फिक्स करत असतले की काय, असं काही विषय नसता ना. चला, तर मंडळी आता मी पण आराम करूक जातोय, कारण आहे ना पुढे आता रस्तो भरपूर खराब आहे आणि उद्या सकाळी पण साईटवर जायचं असा. आणि मुंबई गोवा हायवेची कंडिशन मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमका दाखवलंच आहे. आणि ज्यावेळी पुढे कधी ट्रिप असतात बसने किंवा कारने, तर त्यावेळी देखील आम्ही तुमका मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स देऊ. तर आता हे पण सगळे आराम करतले, फक्त सौरभ दादा गाडी चालवत असतलो, बाकी सगळेजण आम्ही आराम करू. तर चला मंडळी, गुड नाईट. चला, 6:30 वाजल्यात सकाळचे आणि आता थोडा वेळ सूर्योदय होत आणि आपण पोचलो तरळ्यामध्ये. तर आता नितेश दादा गाडी चालू बसलो. मगाशी मी उठलं येत नाही. गाडी थांबलेली किती वाजता? चहा पिऊक आरवलीत थांबलेली. तेच माका जागच नाही, मी आपलं झोपलेलं आहे. तर आम्ही तरळ्यात पोचलो आणि सौरभ दादा इकडे झोपलो मस्तपैकी. तर चला, आता पॅसेंजरचे काही काय असतात पिकअप हो तिकडे असतात, त्याच्यानंतर पुढे पण असतले ना मोंडपर्यंत. तर एक एक सगळा रेकॉर्ड ठेवता. आणि दीपक असा तो सामान सगळा देऊक गेलो. आता पॅसेंजर उतरले तरळ्याच्या पाठीमागे. तर मंडळी, या ट्रॅव्हल्सचा रिव्ह्यू मी घराकडे गेल्यावर तुमका देईन पूर्ण डिटेलमध्ये की नक्की प्रवास कसो झालो. तुमका जर प्रवास करूचा असतात तर या बसने नक्की प्रवास करा. डिस्क्रिप्शनमध्ये आणि नंबर दिलेले असतात सगळे, स्क्रीनवर पण मी नंबर देतला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि मोंड टू विरार या दरम्यानच्या प्रवासासाठी साईराम ट्रॅव्हल्स नक्की संपर्क करा. फायनली मी घरी पोचलोय. 6:45 वाजता तरळेला होती बस आणि त्याच्यानंतर मी माझ्या बाईकने घरी आलो. 7:30 वाजता मी पोचलो घरी. तर आता साईराम ट्रॅव्हल्सचा रिव्ह्यू. साईराम ट्रॅव्हल्सने नक्की प्रवास करा. अतिशय उत्तम अशी ट्रॅव्हल्स आहे. म्हणजे मोंड ते विरार किंवा विरार टू मोंड. बसचे कर्मचारी वगैरे देखील एकदम मस्त. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निलेश दादा, त्यांनी नुकतीच ही बस चालू केली, म्हणजे मागच्या गणपतीमध्ये चालू केले आहेत, एक 6 महिने झालेत. तर आपला मराठी माणूस हा व्यवसायामध्ये उतरतोय, ती अभिमानाची गोष्ट आहे. नक्की त्यांना सपोर्ट करा. त्यानंतर ते ज्या प्रकारे काळजी घेतात, म्हणजे निलेश दादा असतील, त्यांचे भाऊ असतील, बसचे सर्व कर्मचारी असतील, अतिशय उत्तम असे आहेत. म्हणजे प्रवाशांना कोणताही प्रॉब्लेम वगैरे होत नाही आणि व्यवस्थित काळजी घेतात. त्यानंतर बसचा देखील ड्रायव्हिंग वगैरे देखील व्यवस्थित आहे. म्हणजे सुरक्षितरित्या गावी वगैरे आणतात किंवा मुंबईला आणतात. एवढे मुंबई गोवा हायवेला खड्डे असून देखील व्यवस्थित गाडी आणली, म्हणजे कुठेही ओव्हर स्पीड वगैरे नाही, काय नाही. माझा तर रिव्ह्यू एकदम बेस्ट आहे. तुम्ही नक्की एकदा प्रवास करा या बसने. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचसोबत मोबाईलच्या स्क्रीनवर देखील मी नंबर दिलेला आहे, तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं तिकीट बुक करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विजयदुर्ग वगैरे जाणारे पॅसेंजर आहेत, म्हणजे पडेल कॅन्टीन, त्याच्यानंतर मोंड वगैरे, त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम असं आहे. कारण
ट्रेनमधून आल्यानंतर त्या साईडच्या ज्या बसेस आहेत त्या रेअरली मिळतात आणि नंतर आतल्या गावांमध्ये देखील जायला प्रॉब्लेम होतो. तर त्यांना डायरेक्ट होमची सर्विस आहे, डायरेक्ट तुम्ही घरी वगैरे जाऊ शकता. तर अतिशय उत्तम आहे. आणि आपण आता या भागात पुढच्या भागात देखील अशाच आपल्या कोकणातील बसेसचे व्हिडिओ घेऊन येत राहणार आहोत. ट्रॅव्हलिंगचे मुंबई गोवा हायवेची देखील आपण कंडिशन तुम्हाला अपडेट करणार आहोत. तर या सर्व माहितीसाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत आपल्या कोकण बस ज्या सर्व आहेत त्यांना देखील नक्की सपोर्ट करा. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा.